मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत दसऱ्याचं नैवेद्याचं ताट। चला तर बघूया दसऱ्याचं नैवेद्याचं ताट कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत दसऱ्यानिमित्त नैवेद्याचं ताट। तर इथे मी 1 वाटी डाळ घेतली आहे। डाळ मी अर्धा तास भिजवून ठेवली होती। त्यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया, पाव चमचा मीठ घालून घेऊया। त्याचबरोबर इथे बघा मी काळे वाटाणे घेतले होते 1 वाटी आणि रात्रभर मी भिजवून ठेवले होते। त्यामध्ये पण आता मी मीठ घालून घेते। स्वच्छ धुवून घेतले आहेत मी 3 वेळा। पाव चमचा मीठ घालून आता हे कुकरला लावून मी 5 शिट्या काढून घेणार आहे। घेतलं आणि भोपळ्याची भाजी बनवणार आहे। तर हा बघा मी भोपळा आहे, तुम्ही चिरून घेतला तर तुम्ही बघू शकता। हे बघा मी भोपळ्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत। तर चला तर बघूया आपण भोपळ्याची भाजी पहिली मी घालून घेते। तर आता आपण कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। पाव चमचा राई घालून घेऊया। हिरव्या मिरच्या घालून घेऊया। आता यामध्ये भोपळा घालून घेऊया। कढीपत्ता घालायला विसरली होती, कढीपत्ता घालून घ्या। पाव चमचा हळद घालून घ्या। असेल तर हिंग घालून घ्या पाव चमचा। आणि आता भाजी व्यवस्थित मिक्स करायची आहे। बघा ही भोपळ्याची भाजी खरोखरच खूप छान बनते। आता याला जास्त पाणी घालायचं नाही, 1 ते 1.5 चमचाच पाणी घालून आपण झाकण लावून शिजवून घेऊया। तुम्ही बघू शकता हे बघा भाजीला कड आला आहे। तर त्यामध्ये हे बघा 1 चमचा मी खोबरं घालून घेते। ओलं खोबरं तुम्हाला आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। भोपळ्या शिजल्यानंतर मीठ घालायला व्यवस्थित मिळत नाही, तर आपण चवीनुसार पहिलंच मीठ घालून घेऊया। ती जसं मिक्स करून घेऊया आणि आता आपण भोपळ्याची भाजी शिजवून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा 1 वाटी डाळ आपण उकळून घेतली होती, ती आता फोडणीला देऊया। आपण 1 पळी तेल घालून घेऊया। फोडणीसाठी राई, पाव चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करूया। 2 ते 3 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग टाकल्यानंतर आपण थोडं मिक्स करून घेऊया। बघा आता आपण डाळ घालून घेऊया। मला जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं पाण्याचा वापर करू शकता तुम्ही। मी 1 ग्लास पाण्याचा वापर केला आणि बघा डाळ बनून आता आपण डाळीला उकळी काढून घेऊया। आता डाळीमध्ये आपण खोबरं घालून घेऊया। तुम्हाला खोबरं आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल। आणि आता छानपैकी अशी उकळी काढून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा डाळीला छानपैकी अशी उकळी आणलेली आहे। तर त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। वर थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली डाळ नैवेद्यासाठी तयार झाली आहे। आता मी गॅसची फ्लेम बंद करते। चला आता आपण भोपळ्याची भाजी बघूया। तर तुम्ही बघू शकता हे बघा भोपळ्याची भाजी पण छानपैकी बनवून तयार झालेली आहे। आता भात कापायचं सीझन असतं, गावी खूपच ही भाजी बनवतात लोक। भात कापायच्या सीझनला याला आडिओ म्हणतात, भोपळ्याचो अशी गावी म्हणतात। ते बघा छानपैकी अशी भोपळ्याची भाजी पण बनवून नैवेद्यासाठी तयार झाली आहे। आता आपण वाटाण्याची भाजी बघूया। तर तुम्ही बघू शकता हे बघा वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे टोपामध्ये। त्याचबरोबर त्यामध्ये हे बघा छोटा 1 कांदा कापून घालायचा आहे आपल्याला आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। 2 मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये। कांद्यामध्ये बघा अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊया। 4 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आणि हे व्यवस्थित आता भाजून घेऊया तेलामध्ये। तर तुम्ही बघू शकता हे बघा कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित भाजलेली आहे। त्यामध्ये आता हे बघा थोडी कोथिंबीर घालून घेऊया। हे बघा मी पाव चमचा हळद घालून घेते। यामध्ये आहे ना मी पाव चमचा जिरा पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद टाकली आहे। आता हे बघा हिंग टाकून घेऊया। त्यामुळे भाजी आपल्याला खात्यावेळी वगैरे खाल्लं तर गॅस वगैरे पकडत नाही वाटाण्याची भाजी। त्याचबरोबर आपण मालवणी मसाला घालून घेऊया 1 ते 1.5 चमचा। मालवणी मसाला जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढा तुम्ही वापर करू शकता। तिखट मी इथे 1.5 चमच्याचा वापर केला आहे। आता हे बघा व्यवस्थित आपण असं परतून घेतले मसाले।
त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा मी वाटण लावून घेतलं आहे मालवणी पद्धतीमध्ये. याचे मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत मस्त मालवणी चॅनलला, तिथे तुम्ही बघू शकता मालवणी पद्धतीमध्ये मी वाटण कसं बनवलं आहे ते. त्यामध्ये आता वाटण घालून घेते. हे बघा तेलात परतल्यानंतर भाजी छान बनते. हे बघा वाटण तुम्ही तेलात परतून घ्या. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं तुम्ही वाटणाचा वापर करू शकता. आता तुम्ही बघू शकता, हे बघा वाटण आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे भाजी छान बनते. तर आता मी हे बघा वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण वाटाणे घालून घेऊया. हे बघा काळे वाटाणे मी 5 शिट्या काढून घेतल्या होत्या कुकरमध्ये आणि झाकण लावून ही पण भाजी आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. ते मी कसुरी मेथी घालून घेते वाटाण्याच्या भाजीमध्ये आणि हे बघा व्यवस्थित मिक्स करूया. भाजी पण तयार झालेली आहे आपली वाटाण्याची. बघा एवढीच मी ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण पुरी वगैरे बनवतो त्यामध्ये खायला आपल्याला बरं पडतं. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी एवढीच ग्रेव्ही ठेवणार आहे, पुरीबरोबर खायला बरं पडतं म्हणून. आता आपण हे बघा चवीनुसार मीठ घालून घेऊया भाजीमध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. मीठ घालून घेते हे बघा आणि ही भाजी तयार झाली आहे. तर आता आपण शिमला पनीर बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आता मी इथे शिमला आणि पनीर बनवणार आहोत, नैवेद्यासाठीच बनवणार आहे. ते आता आपण बघूया. ते बघा मी इथे 1 पळी तेल घालून घेते. तर आपण यामध्ये बघा पाव चमचा जिरं घालून घेऊया. ओवा घालून घ्यायचा आहे आपल्याला. 1 छोटी बघा हिरवी मिरची घालून घेऊया आणि ते बघा 1 छोटा कांदा घेतला आहे कापून बारीक आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. तर पहिला आपण कांदा घालून घेऊया. कांदा आपण व्यवस्थित असं परतून घेऊया तेलामध्ये. आता आपण हे बघा अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घालूया. तेही आता व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. आता यामध्ये हा बघा टोमॅटो घालून घेऊया सर्व. तर हा बघा व्यवस्थित आपण कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया. तर आता हे बघा 1 चिमटी हिंग घालून घेऊया. 1 चिमटी हिंग घालून घेतला आहे. आता पाव चमचा हळद घालून घेऊया. त्याचबरोबर आपण पाव चमचा जिरा पावडर घालून घेऊया. त्याचबरोबर हे बघा अर्धा चमचा आपण किचन किंग मसाला घालून घेऊया आणि 1 चमचा आपण लाल मसाला घालून घेऊया. कसुरी मेथी घालून घेऊया हे बघा आणि हे सर्व मसाले आता आपण व्यवस्थित मिक्स करूया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करूया आणि परतून घेऊया. आता यामध्ये हे बघा मी 2 चमचे पाणी घालून घेते आणि व्यवस्थित असं ग्रेव्ही परतून घेऊया आपण. आता हे बघा आपण पहिलं शिमला मिरची घालून घेऊया. शिमला मिरची बघा व्यवस्थित असं परतून घेऊया आणि 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजून घ्यायची आहे शिमला मिरची. तर आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. हे बघा आणि व्यवस्थित परतून घेते आणि आता मी पनीर पण घालून घेणार आहे. मीठ आधी घातलं कारण पनीर घातल्यानंतर व्यवस्थित परतायला मिळत नाही म्हणून. तर तुम्ही बघू शकता, हा बघा हा पनीर आहे ना, तुम्ही फ्राय करून पण घालू शकता. मी असाच वापर केला आहे. त्याचा आहे पनीर. भाजी खूप छान बनते, पुरीबरोबर पराठ्याबरोबर छान लागते ही भाजी. आपण स्लो गॅस करून झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पनीर शिमला मिर्च बनवून तयार झालेलं आहे. त्यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा छानपैकी अशी पनीर. तर तुम्ही बघू शकता, हे बघा शिमला मिरचीची पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे छानपैकी. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता मी या तळून घेते. पापड घेतले आहेत ते पण मी तळून घेणार आहे. तर मी पहिले पापड तळून घेते. हे बघा पापड तळून घेते. त्याचबरोबर आता हे बघा पुरी पण तळून घेऊया. हे बघा पुऱ्या छानपैकी अशा फुगलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी पुऱ्या श्रीखंड सगळं पनीर वगैरे जेवण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण नैवेद्याचं ताट बनवायला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकता हे बघा दसऱ्याचं नैवेद्याचं ताट मी बनवून तयार झालेलं आहे आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.